जालना अंबड रोडवर यशवंतनगर पेट्रोल पंपासमोर ट्रक चालकाने दिलेल्या धडकेत एका मोटारसायकल चालकाचा जागीच चिंतामिंदा झाल्याने मृत्यू झाला तर एक महिला गंभीर जखमी झाली आहे. त्र्यंबक जटळ असे मयत झालेल्या इसमाचे नाव. ही घटना दिनांक 24 जुलै रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास घडली. ट्रक क्रमांक MH 28B 9946 चालकाने भरधाव वेगात ट्रक चालवून दुचाकी क्रमांक MH 21AE 9577 जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाला तर एक महिला गंभीर जखमी झाली आहे. या अपघाताची माहिती जिल्हा परिषद सदस्य सतीश टोपे यांनी तालुका जालना पोलिसांना दिली. त्यानंतर त्यांनी तात्काळ 108 नंबरच्या रुग्णवाहिकेस बोलाविले. यावेळी सेवानिवृत्त ASI पोलीस अधिकारी MU पठाण यांनी देखील तात्काळ मदतकार्य सुरू केले. घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस ठाण्याचे MPI वर्ते खाडे यांनी पोलीस कर्मचारी शिंदे, गाडेकर, मेहर, मोरे, जारवाल, चव्हाण यांच्यासह घटनास्थळी धाव घेतली. यावेळी रस्त्यावर पडलेल्या मृतदेहाला रुग्णवाहिकेत टाकून उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविला तर गंभीर महिला रुग्णावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात इतका गंभीर होता की ट्रक चालकाचा चाकाखाली दुचाकीचा आणि दुचाकी चालकाचा अक्षरशः चिंतामिंदा झाला. ठेकेदाराने रोडवर कुठेतरी दिशादर्शक बोर्ड न लावल्याने हे अपघात होत असल्याच्या प्रतिक्रिया नागरिकांतून व्यक्त झाल्या आहेत.